तुम्ही बघू शकता किती सुरेख कोटिंग आलंय सगळ्या मसाल्यांचं या आलू मटरला, आणि मटरही मस्तपैकी शिजलेला आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण आलू मटर कसं बनवायचं ते बघूया। गेल्या वर्षी आपण आलू मटर रस्स्याची भाजी कशी बनवायची ते पाहिलं, आता आपण सुकी भाजी कशी बनवायची ते बघूया। साहित्य काय घेतलं ते बघूयात। तर इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून सोलून अशा त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे। त्याचबरोबर 1 कप बारीक चिरलेला कांदा, ताजा मटार आहे 1 कप घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, कोथिंबीर, लाल तिखट 1 चमचा आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट। सगळ्यात आधी फोडणीसाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलं। यामध्ये जिरं घालायचं अर्धा चमचा। जिरं मस्त फुललेलं आहे। आता बारीक चिरलेला कांदा 1-2 मिनिट आपण परतून घेऊया। एक 2 मिनिट कांदा परतून झाला की यामध्ये मटार घालूया। आता इथे मी ताजा मटार वापरते। ताजा मटार शिजायला थोडासा जास्त, म्हणून मी आता कांद्या बरोबरच ॲड करते, म्हणजे कांदा शिजताना बरोबर मटारही आपला शिजून निघेल। आता हे चांगलं एक 7 ते 8 मिनिट आपण परतून घेऊया। या ठिकाणी जवळजवळ 5 ते 7 मिनिट कांदा आणि मटार मी व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे। कांद्याला मस्त हलकासा सोनेरी रंग आला। त्याचबरोबर तुम्ही बघाल हा मटार हा पण मस्तपैकी शिजला, छान असा मऊ झाला। तेच कारण आहे, ताजा मटार जर तुम्ही घेत असाल किंवा कुठलीही भाजी असू दे जी शिजायला जास्त वेळ लागतो ती कांद्याबरोबरच ॲड करायची, म्हणजे ती कांद्याचं जे मॉइश्चर असतं त्यामध्ये छान शिजली जाते। कांदाही आपला भाजून होतो, मटारही शिजून होतो, वेळही वाचतो। आता यामध्ये आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, धनेपूड, लाल तिखट हे मिसळून घ्यायचं आणि 1-2 मिनिट फक्त आपण हे परतून घेऊया। हे 2 मिनिट व्यवस्थित परतून झालेले आहेत मसाले। बेसिकली हे जे आलं लसूण पेस्ट आहे त्यातला रॉ फ्लेवर गेला पाहिजे, म्हणून 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं। आता यामध्ये जर उकडलेला बटाटा नाही घातला तर हा झाला तुमचा मटार मसाला तयार। यामध्ये तुम्ही थोडंसं फक्त शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा ओलं खोबलेलं खोबरं घालू शकता, थोडासा लिंबाचा रस आणि मटार मसाला तयार। आता आपण आलू मटर करतो, म्हणून यामध्ये आता बटाटा घालायचा, मीठ आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊ। मस्तच फ्लेवर एवढा अप्रतिम येतो। तर तुम्ही पहिल्यांदाच जर माझ्या रेसिपीज बघत असाल तर हा जो व्हिडिओ बघता या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक सबस्क्राईबचं आयकॉन दिसेल, म्हणजे हे चॅनलचं नाव आहे मधुराज रेसिपी मराठी। त्याच्या एक्झॅक्टली बाजूला लाल रंगाचा सबस्क्राईब आयकॉन दिसेल, ते तुम्ही नक्की क्लिक करा। हे फ्री आहे, याला कुठलेही सबस्क्रिप्शन चार्जेस नाही आहेत। त्यामुळे काय होईल, हे जे नवनवीन रेसिपीज मी अपलोड करत असते आठवड्यातून 4दा, ते म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार सकाळी 11 वाजता याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार। तर हे बटाट्याला मस्त असं कोटिंग चढलेलं आहे मसाल्यांचं, पण आता हा फ्लेवर पण ॲब्झॉर्ब झाला पाहिजे, म्हणून झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट मस्त दणकून वाफ काढून घेऊ। या ठिकाणी मी एक जवळजवळ 5 ते 7 मिनिट मध्यम आचेवर हे आलू मटर शिजवून घेतलेलं आहे। आधेमध्ये मी हलवलं आहे, मिक्स केलेलं आहे। आहा, अप्रतिम, तुम्ही पाहू शकता कोटिंग खूप छान आलेलं आहे बटाट्याला मसाल्यांचं, मस्त। आणि त्याचबरोबर मटारचाही हा जो रंग आहे हिरवागार हा पण चेंज झालेला नाही आहे। तुम्ही जर बघाल
तर याचा रंग आहे तसाच आहे मटारचा, पण त्याचबरोबर तो शिजलाही खूप मस्त आहे. आता सगळ्यात शेवटी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करते आणि मिसळून घेऊ. तर ऑफिससाठी किंवा बॅचलर मुलांसाठी ही भाजी अप्रतिम आहे. कमीत कमी एफर्ट्समध्ये होते, झटपट होते, फार काही प्रिपरेशन लागत नाही. उकडलेला बटाटा असला की झालं, झटपट तयार होते. तुम्हाला जर रश्श्याची आलू मटर हवी असेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एडिट करते, तुम्ही ती पण रेसिपी चेक करू शकता. टिफिनसाठी किंवा एक साईड डिश म्हणून जबरदस्त लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. बघून पाहिली तर पटकन फोटो काढा आणि मला madhurajrecipe@gmail.com वर पाठवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.